राजकारणामध्ये संयम, विवेक आणि व्यापकता अशी सुसंस्कृत विचारसरणी रुजवणारे माजी खासदार कर्मवीर शंकररावजी काळे यांच्या विकासाचा वारसा घेऊन माजी आमदार अशोकरावजी काळे यांच्या मार्गदर्शनाखाली आमदार आशुतोष काळे यांनी मागील 3.5 वर्षात मतदारसंघातील जनतेचा विश्वास सार्थ ठरवत मतदारसंघाचा अभूतपूर्व विकास करून कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचा चेहरा मोहराज बदलवला आहे. कोपरगाव मतदारसंघाच्या रुळावरून घसरलेल्या विकासाच्या गाडीला पुन्हा रुळावर आणण्यात आमदार आशुतोष काळे यशस्वी झाले असून मतदारसंघाच्या विकासाचा अनुशेष भरून काढण्याचं मोठं आव्हान मागील 3.5 वर्षात त्यांनी सहजपणे पेलून दाखवले. आपल्या पक्षाच्या सरकारकडून निधी कसा मिळवायचा याचा आदर्श वस्तुपाठ घालून देत कोपरगाव शहराचा अत्यंत जिव्हाळ्याचा असलेला पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नासह मतदारसंघातील पाणी, रस्ते, आरोग्य, वीज, गोदावरी कालव्यांची दुरुस्ती, विमानतळ विकास आदी महत्वाचे प्रश्न आमदार आशुतोष काळे यांनी सोडवलेत. त्यांच्या 3.5 वर्षाच्या विकास कामांचा लेखाजोखा मांडत असताना एक लोकप्रतिनिधी म्हणून समाज कार्याची निष्ठा आणि बांधिलकी काय असते याचीच अनुभूती येते. कोपरगाव शहराचा अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी 5 नंबर साठवण तलाव आणि वितरण व्यवस्थेसाठी त्यांनी 131.24 कोटी निधी दिल्यामुळे पिण्याचा पाण्याचा प्रश्न मार्गी लागणार आहे. रस्त्याची झालेली दुरावस्था त्यामुळे बाजारपेठेवर परिणाम होऊन बाजारपेठेला आलेली मरगळ दूर करण्यासाठी शहरातील रस्ते आणि सुशोभीकरणासाठी देखील कोट्यवधींचा निधी उपलब्ध करून दिल्यामुळे विकासाच्या बाबतीत कोपरगाव शहराचं रूपच बदललं आहे. हे प्रश्न मार्गी लावण्याबरोबरच कोपरगाव बस स्थानकात व्यापारी संकुल उभारलं जाऊन स्थानिकांना व्यवसायाच्या संधी उपलब्ध व्हाव्यात यासाठी त्यांचा पाठपुरावा सुरू आहे. मतदारसंघातील रस्ते विकासाचा अनुशेष भरून काढताना मतदारसंघातील पूल आणि रस्त्यांसाठी तब्बल 337 कोटींचा निधी त्यांनी आणलाय. सावळी विहीर फाटा ते कोपरगाव या 11 किलोमीटर मार्गाची लहान मोठ्या खड्ड्यांमुळे अक्षरशः चाळण होऊन अपघातांची संख्या वाढली होती. सावळी विहीर फाटा कोपरगाव ते मनमाड या मार्गाला NH 752G क्रमांक देण्यात आल्यामुळे या रस्त्याच्या कामासाठी आमदार आशुतोष काळे यांनी केंद्रीय रस्ते विकास मंत्री नामदार नितीनजी गडकरी यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा करून या रस्त्यासाठी 191 कोटी निधी मंजूर करून आणलाय आणि आता या रस्त्याचं काम प्रगतीपथावर आहे. कोपरगाव विधानसभा मतदारसंघासह निफाड, शिर्डी, राहता या तालुक्यातील अनेक गावातील शेकडो हेक्टर शेती आणि शेतकऱ्यांचं भवितव्य आणि अनेक पाणी पुरवठा योजना अवलंबून असलेल्या गोदावरी उजव्या डाव्या कालव्याचे आयुर्मान 100 वर्षापेक्षा जास्त झाल्यामुळे अनेक वेळा हे कालवे ठिकठिकाणी फुटून लाखो लिटर पाणी वाया जात होतं. त्याचा मोठा परिणाम सिंचनावर आणि कालव्यांवर अवलंबून असणाऱ्या कोपरगाव शहरासह अनेक गावातील पाणी पुरवठा योजनांवर होत असल्यामुळे कालवे दुरुस्तीचं दिलेलं आश्वासन पूर्ण करून आमदार आशुतोष काळे यांनी गोदावरी कालव्याच्या दुरुस्तीसाठी 300 कोटींच्या निधीला मिळवलेल्या मंजुरीतून प्रत्येक वर्षी 100 कोटी निधी मिळणार आहे. त्यापैकी मंजूर झालेल्या 72 कोटी निधींपैकी 36 कोटींची कालवे दुरुस्तीची कामे प्रगतीपथावर असून उर्वरित 36 कोटी निधींच्या कामांच्या निविदा लवकरच प्रसिद्ध होणार असून हा महत्त्वाचा प्रश्न देखील आमदार आशुतोष काळे यांनी सोडवला आहे. ग्रामीण भागाचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावताना मतदारसंघातील तब्बल 70 गावातील महिलांच्या डोक्यावरचा हंडा आमदार आशुतोष काळे यांनी कायमचा उतरवलाय. मागील 3 वर्षात अनेक गावातील पाणी पुरवठा योजनांसाठी तब्बल 270 कोटी रुपये निधी आणून या गावातील पाणी पुरवठा योजना त्यांनी मार्गी लावून मतदारसंघात आपल्या कामाचा वेगळा ठसा उमटवलाय. आरोग्याच्या बाबतीत सर्वांनी किती सजग राहिलं पाहिजे हे जीवघेण्या कोरोना महामारीनं दाखवून दिलंय. यातून बोध घेऊन मतदारसंघातील नागरिकांचं आरोग्य अबाधित राहावं यासाठी कोपरगाव ग्रामीण रुग्णालयास महाविकास आघाडी सरकारकडून उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा मिळवून 100 बेडचं उपजिल्हा रुग्णालय म्हणून मंजुरी मिळवली आहे. महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारकडे NUHM अर्थात राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियानाच्या अंतर्गत
कोपरगाव शहरातील नागरिकांसाठी 3 अर्बन हेल्थ वेलनेस सेंटर मंजूर करून घेतले. तसेच माहेगाव देशमुख, संवत्सर, तिळवणी या ठिकाणी देखील प्राथमिक आरोग्य केंद्राला मंजुरी मिळवली आहे. यापैकी माहेगाव देशमुखचं प्राथमिक आरोग्य केंद्र पूर्ण झालं असून ते लवकरच नागरिकांच्या सेवेत रुजू होणार आहे. मोठी लोकसंख्या असलेल्या संवत्सर आणि लगतच्या पंचक्रोशीतील नागरिकांना आरोग्य सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी संवत्सर प्राथमिक आरोग्य केंद्राला ग्रामीण रुग्णालयाचा दर्जा मिळवून देऊन त्यासाठी 17.15 कोटी आणि कर्मचारी वसाहतीसाठी 5.63 कोटी असा एकूण 22.78 कोटी निधीस महाविकास आघाडी सरकारकडून आमदार आशुतोष काळे यांनी मंजुरी मिळवली आहे. कोपरगाव तालुक्याचा विजेचा प्रश्न कायमचा निकाली काढण्यासाठी माजी आमदार अशोकराव काळे यांनी त्यांच्या कार्यकाळात कोपरगाव तालुक्यात 132 केव्ही वीज उपकेंद्र उभारण्यासाठी मंजुरी मिळवली होती. परंतु 2014 झालेल्या सत्तांतरानंतर हे वीज उपकेंद्र कोपरगाव तालुक्यातून सिन्नर तालुक्यात गेलं. हे वीज उपकेंद्र तातडीनं उभारलं जावं यासाठी मागील 3 वर्षात आमदार आशुतोष काळे यांनी पाठपुरावा केला आणि त्याच पाठपुराव्यातून या वीज उपकेंद्राचं काम पूर्ण झालं आहे. सर्व प्रकारचे तांत्रिक प्रात्यक्षिक पूर्ण होऊन या वीज उपकेंद्राचं नुकतंच राज्याचे विरोधी पक्षनेते नामदार अजितदादा पवार यांच्या हस्ते उद्घाटन झालंय. या वीज उपकेंद्राला कोपरगाव तालुक्यातील पोहेगाव, सुरेगाव, चासनळी आदी वीज उपकेंद्र जोडली जाणार आहेत. त्यामुळं त्याचा फायदा या उपकेंद्राअंतर्गत असणाऱ्या कोपरगाव तालुक्यातल्या अनेक गावातल्या घरगुती आणि कृषी पंपांना पूर्ण क्षमतेनं सुरळीत वीज पुरवठा होण्यास मदत होऊन कोपरगाव उपकेंद्राचा भार कमी होणार आहे. त्यामुळं संपूर्ण कोपरगाव तालुक्याचा वीज पुरवठा सुरळीत होणार आहे. आमदार आशुतोष काळे यांनी केलेल्या अथक प्रयत्नातून मतदारसंघातील ब्राह्मणगाव इथं मंजूर करून घेतलेल्या नवीन 33/11 केव्ही वीज उपकेंद्र उभारणीसाठी 4.85 कोटीच्या कामांचा आणि वारी वीज उपकेंद्राच्या 60 लाखांच्या क्षमता वाढ कामाचा कार्यारंभ आदेश प्राप्त झाला आहे. त्यामुळे बहुतांश प्रमाणात मतदारसंघाच्या विजेच्या समस्या दूर करण्यात आशुतोष दादांना यश आलं आहे. माजी आमदार अशोकदादा काळे यांच्या कार्यकाळात कोपरगाव तालुक्यातील काकडी इथं उभारण्यात आलेलं श्री साईबाबा विमानतळ सोयी सुविधांअभावी अडचणींच्या विळख्यात सापडलं होतं. विमानतळाला अडचणीच्या गर्तेतून बाहेर काढण्यासाठी महाविकास आघाडी सरकारकडून विमानतळ विकासासाठी 150 कोटी रुपये आशुतोषदादा काळे यांनी मिळवले. तसंच 2023-24 अर्थसंकल्पात तब्बल 552 कोटी रुपये मिळवण्याची ऐतिहासिक कामगिरी आमदार आशुतोष काळे यांनी केली असून यामध्ये 527 कोटी निधी विमानतळाच्या प्रवासी टर्मिनलसाठी त्यांनी मिळवलाय. अशा प्रकारे आमदार आशुतोष काळे यांनी मतदारसंघाचा अभूतपूर्व विकास करून दाखवत जनतेच्या मनात आपलं वेगळं स्थान निर्माण केलंय. ते देखील जीवघेण्या कोरोनाच्या अतिशय प्रतिकूल परिस्थितीत नागरिकांसाठी कोरोना काळात सर्व प्रकारच्या आरोग्य सुविधा उपलब्ध करून देऊ. त्यामुळं आमदार आशुतोष काळे यांची मतदारसंघाच्या विकासाची कामगिरी नेत्रदीपक आणि सर्वसामान्य जनतेला सुखावणारी आहे.